हॅलो फ्रेंड्स, मी किरण रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे स्वागत आहे। आणि आज बनवणार आहे ठेचा। थोडा तिखट असतो पण खायला मस्त एकदम जबरदस्त लागतो। तर मी इथे 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या मिरच्या आपण तव्यावर थोड्या भाजून घ्यायच्या। सुरुवातीला तेल न टाकताच या भाजून घ्यायच्या। नंतर आपण त्यात थोडं तेल टाकायचं आणि या मिरच्या आपण छान तेलात फ्राय करून घ्यायच्या। थोड्या खूप फ्राय करायचे नाही, त्याचा जो हिरवा रंग आहे तो राहायला हवा। तर इथे आपल्या मिरच्या छान फ्राय झालेल्या आहेत आणि आता आपण त्या काढून घेऊया। जेवताना तोंडी लावण्याकरता हा ठेचा खूप मस्त लागतो। तर इथे मिरच्या आपण काढून घेतलेल्या आहेत। मी इथे घेतला एक खलबत्ता, त्यात घालायच्या आपण तळलेल्या मिरच्या, तळलेल्या किंवा भाजलेल्या पण म्हणू शकता। नंतर त्यात घ्यायचं थोडं लसूण, कोथिंबीर। तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही ते मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता। मिक्सर 2-3 तास सुरू बंद करून हे बारीक करून घ्यायचं। मी आता हे इथे खलबत्त्यात कुटून घेणार आहे। तर हे जास्त बारीक करायचं नाही, थोडं जाडसरच बारीक करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं, कारण मिरचीचे तुकडे आणि लसणाचे तुकडे हे खाताना खूप छान लागतात। मी मिरच्या तिखट घेतल्या आहे कारण ठेचा आहे, थोडा तिखटच छान लागतो खायला। तर मी इथे बारीक करून घेतलं आहे आणि एवढंच बारीक करायचं, यापेक्षा जास्त बारीक करायचं नाही। हा ठेचा तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता आणि 1 आठवडाभर फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, खराब होत नाही। तर इथे आपला ठेचा तयार आहे आणि आता आपण हा काढून घेऊया। मिरच्या भाजल्यात त्याच पॅनमध्ये आपण आता टोमॅटो सुद्धा थोडेसे फ्राय करून घेऊया। तर मी इथे 2 मोठे टमाटर घेतले आहेत आणि टमाटर लाल घ्यायचे, कारण टमाटरचा जो आंबटपणा ठेच्यामध्ये जेव्हा येतो तेव्हा ठेचा खूप मस्त लागतो, अगदी जबरदस्त लागतो। आणि आता हे टमाटर आपल्याला छान नरम करून घ्यायचे आहेत। थोडी गरज वाटली तर थोडं तेल सुद्धा परत तुम्ही यात ॲड करू शकता। तर इथे आपले टमाटर बऱ्यापैकी नरम झालेले आहेत आणि नंतर त्यात घालायचा आपण ठेचा आणि हा ठेचा आणि हे टमाटर छान मिक्स करून घ्यायचे। आपण एक 10 ते 12 सेकंद मिक्स करून घ्यायचे। तर इथे टमाटर आणि ठेचा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतोय हा। नंतर आपण यात घालायचं थोडंसं मीठ तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला कितपत हवं। मीठ घालून सुद्धा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। नंतर मी यात घातले थोडीशी काश्मीरी लाल मिर्च, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, फक्त छान कलर येण्याकरता ते मी घातलेली आहे। सकाळच्या गडबडीत किंवा सकाळी डब्याला खूप घाई असतं आणि भाजीला काही नसलं तर हा ठेचा तुम्ही चपातीवर छान असं स्प्रेड करून घ्या आणि याचे रोल करून मोठ्यांना डब्यात तुम्ही देऊ शकता। तर इथे आपला मिरची आणि टोमॅटोचा ठेचा तयार आहे आणि मस्त झाला आहे, तिखट झाला आहे, पण ठेचा तिखटच बरा वाटतो खायला। आणि आता आपण हा काढून घेऊया एक प्लेटमध्ये। तिखट नसेल चालत तर थोडा त्यात लिंबू घातला तरीही चालेल। तर इथे मस्त झणझणीत ठेचा आपला तयार आहे, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा।